नमस्कार, हॅलो फ्रेंड्स, गौरी पॅरेंट्स एक्सपिरियन्समध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज पाहणार आहोत की मुलांना सर्दी झाली तर काय करायला. जसं ऋतू बदलतो, जसं वातावरण बदलतं, तसा लहान बाळ असो 6 महिन्यापेक्षा किंवा 1 वर्षाच्या आतमधील मुला सर्दी, कफ, खोकला होत असतो. सर्दी झाली म्हणजे कफ होतो, कफ झाला म्हणजे खोकला होतोच. तर आपण यावर काय घरगुती उपाय करू शकतो ज्यामुळे बाळाला लवकरात लवकर आराम मिळेल, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहिल्यांदा तर तुम्ही मुलांना जेव्हा वातावरण बदलत असेल तर तेव्हा प्रतिकारशक्ती त्याची व्यवस्थित टिकून राहावी, त्यासाठी त्यांना जो आहार असतो तो पूरक आहार द्या. त्यामुळे काय होईल, त्याची प्रतिकारशक्ती व्यवस्थित टिकून राहील आणि त्याला लवकर कोणताही आजार होणार नाही किंवा सर्दी, कफ, खोकला वातावरण बदललं तरी सुद्धा होणार नाही. हो, तर पहिला आहे, तुम्ही त्यांना मोहरीचं तेल असतं ते एका वाटीमध्ये मोहरीचं 1 चमचा तेल घ्या आणि त्यामध्ये ओवा, मीठ हे टाकून तुम्ही बाळाच्या छातीला आणि पाठीला, तळपायांना आणि हातांना मालिश केल्याने बाळाला जो कफ आहे तो कमी होईल आणि बाळाला सर्दीपासून सुद्धा आराम मिळेल. दुसरा आहे ओव्याची पोटली. हे तर सगळ्यांना माहीतच आहे. ओव्याची पोटली बनवण्यासाठी तुम्ही थोडासा ओवा घ्या आणि त्यामध्ये काही लसूणच्या पाकळ्या त्या छान व्यवस्थित भाजून घ्या आणि एखाद्या सुती कपड्यामध्ये, लहान मुलांना तुम्ही डायरेक्ट वाफ देऊ शकत नाही. लहान मुलं डायरेक्ट वाफ घेणार नाही, मोठे सुद्धा असले तरी ते घेत नाही. त्यामुळे तुम्ही त्यांना ती पोळसुंडी जेव्हा झोपत असेल तेव्हा त्यांच्या उशीपाशी ठेवू शकता आणि डायरेक्ट नाकापाशी नेऊन वाफ सुद्धा त्यांना देऊ शकता. तिसरा आहे केसर. तुम्ही गरम दुधामध्ये 1 कप गरम दुधामध्ये 2-4 काड्या केसरच्या टाकून ते दूध बाळाला प्यायला देऊ शकता. केसर हे गरम असतं, त्यामुळे बाळाला सर्दीपासून आराम होण्यास मदत होते. त्याच्यानंतर आहे गरम सूप आणि खिचडी. गरम खिचडी सुद्धा तुम्ही बाळाला देऊ शकता. यामुळे सुद्धा बाळाला लवकरात लवकर आराम पडेल. आणि लास्ट आहे वाफ देणे. हे तर सगळ्यांना माहिती आहे आणि तुम्ही बाळाला वाफसुद्धा देऊन सर्दीमध्ये त्यांना आराम होऊ शकतो. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि ही माहिती बाकीच्यांपर्यंत पोहोचवा. चॅनलला, माझ्या व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.